8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवसाच्या निमित्ताने सर्व महिला एका ठिकाणी जमा होऊन आपल्या हक्कासाठी आवाज उठवतात। असाच एक मौका मानखुर येथील महिलांना भेटला। सर्व संघटनांनी मिळून एक रॅली काढली आणि ती रॅली दादर प्लाझा ते रानाडे मार्ग पर्यंत नेली। त्या रॅलीमध्ये महिलांनी आपले प्रश्न जगापुढे मांडले। ही रॅली म्हणजे एक प्रतीक आहे मला वाटतं की आपण जे म्हणतो की महिलांना प्रश्न आहेत म्हणजे आजच येताना पाहिलं की ट्रेनचं तिकीट घेताना नवीन विंडो खूप डिझाईन केलेली होती आणि महिलांसाठी स्पेशल विंडो आणि त्याच्याबरोबर बाजूच्या रांगेत उभे असलेल्या पुरुषांचे प्रतिक्रिया पण पाहिल्या आहे की झालं आता इथे पण रिझर्वेशन। महिलांनी स्वतःला कमजोर समजता कामा नये आणि आपण काही मनात आणलं तर करू शकतो याचा विश्वास मनात ठेवला पाहिजे आणि ज्या रूढी परंपरा ह्या का आल्या आहेत कुठून आल्या तर विचार करून त्याचं पालन केलं पाहिजे। पुरुषांची मानसिकता बदलणं आणि ती मानसिकता घरापासून बदलायला हवी। आई वडिलांनी विशेषतः आयांनी आपल्या मुलांना समजावून सांगायला हवं की तू आणि तुझी बहीण ही एकाच दर्जाची आहे। प्रत्येक व्यक्तीला आपल्या परीने आपल्या इच्छेने जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि तो त्यांनी हासिल करायला पाहिजे। आपल्यावरती कोणीही कोणतंही बंधन लादू शकत नाही की तुम्हाला मासिक पाळी आहे किंवा तुम्ही महिला आहात, तुम्ही कमजोर आहात, तुम्ही विशिष्ट जातीच्या आहात किंवा तुम्ही शिकलेला नाही आहे म्हणून कोणी आपल्यावरती कोणताही दबाव आणू शकत नाही। तर आपल्याला आपल्या मर्जीने आपण जगायला पाहिजे, आपल्या मर्जीने आपण या समाजामध्ये वावरायला पाहिजे आणि तो प्रत्येक महिलेचा अधिकार आहे आणि तो तिला मिळायला पाहिजे असं मी प्रत्येक महिलेला सांगेन। सरकारकडून महिलांसाठी खूप साऱ्या सुविधा उपलब्ध आहेत। जर आपण सर्वांनी जर अलग अलग संघटनांनी हातभर लावून महिलांचं सक्षमीकरण आणि महिलांच्या प्रगतीसाठी जर आपण हात लावला तर त्यांचं नक्कीच सक्षमीकरण होईल। मुंबई मानखूरमधून अमोल लालझरे, इंडिया अनहर्डसाठी।